वाटाणे हिरवे आहेत, मग चला करूयात एकदा तरी हिरव्या मसाल्यातील हिरव्या वाटाण्याची भाजी। कढईत फोडणीसाठी थोडं तेल घेते, जिरं पाव चमचा, एक टोमॅटो, एक कांदा आणि कढीपत्ता। ह्या भाजीसाठी आपल्याला हिरवा मसाला लागेल, तर तो करण्यासाठी मी इथे घेते पाव वाटी ओलं खोबरं, एक हिरवी मिरची, अद्रकचे 2 तुकडे, कोथिंबीर, जिरं 1 चमचा आणि पाणी। ह्या सगळ्यांचं वाटण करून हा हिरवा मसाला मी तयार केलेला तो ह्या फोडणीमध्ये मी घेते। हे वाटण थोडं परतून घ्यायचं। त्यानंतर 2 चमचे गोडा मसाला, 1 चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, बस एवढंच मसाले आहेत आणि हे तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे। त्यानंतर त्यात वाटाणे आणि वाटणाचं जे पाणी आहे ते टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि झाकण ठेवून ही भाजी शिजू द्यायची। थोड्या वेळाने ही हिरव्या वाटणातील हिरव्या वाटाण्याची भाजी आपली तयार आहे। थोडंसं वरून बटर टाकायचं म्हणजे चवीला अजून छान लागतं। तर अशा प्रकारे ही चविष्ट अशी भाजी चपाती बरोबर पण खाऊ शकतो आणि भाताबरोबर। एकदा नक्की ट्राय करा। रेसिपी पाहिल्याबद्दल थँक्यू। अशाच वाटाण्याच्या रेसिपी यापुढे येत राहतील। त्या तुम्हाला पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।